तर मित्रांनो, आता ही पाल आली रूममध्ये, कशी काय आली काय माहिती. मी ते एडिटिंग करायला बसलो होतो आणि ही मागून इथून पालाशी वरतून आली सरळ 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 आणि अशी कोपऱ्यात नाही येऊन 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 आता इथे दारापाशी थांबली आहे. मी फर्स्ट टाइम हिंमत केली आहे आणि दार ओपन केले कडी, पण आता ही बाहेर काय जायलाच मागत नाही आहे. जागा बाई जा. गेली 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 गेली. नाही अजून नाही. जा जागा बाई जा. तुला इथे काय भेटणार आहे असंही. शुड आय टेक अ चप्पल? आय थिंक गेली गेली गेली. खरं तर पालीला मी खूप घाबरतो आणि मी कधीच हिंमत नाही केली पालीला घरातनं बाहेर काढायची. आज फर्स्ट टाइम, कारण पहाटे आणि मला काय वाटत नाही मला कोणाची मदत भेटेल, पण मला कसं करून टायमावरती व्हिडिओ एडिटिंग करायची ते. तर स्वतःहून हिंमत करून फर्स्ट टाइम, फॉर द फर्स्ट टाइम स्वतःहून हिंमत करून मी तिला कसं तरी बाहेर काढलं. सो आजच्या दिवसाची सुरुवात अशी झाली. सो हॅलो, गुड मॉर्निंग ऑल अँड वेलकम टू दी चॅनल. ओके, झाले का आंघोळ? तर लवकर लवकर आंघोळ करून घेतली का आज? हे काय करायचे आता? सो मित्रांनो, आता मी चालू आहे मनसरला जाण्यामागं कारण काल मला ज्योतीचा कॉल आला होता. तर ज्योती म्हणजे तपस्वी, तिचं नाव ॲक्च्युअली नाव तपस्वी, पण त्याला म्हणताना मी ज्योती म्हणतो. तर ती बोलली की तिचं आज लग्न आहे. म्हणजे ऑलरेडी मला माहिती होतं, पण ती बोलली की यार काही होते पण तू आज यायचं लग्नाला. तर मी त्याला 2-3 वेळा टाळाटाळ केली की यार नाही मला जमणार नाही म्हणून, ऑलरेडी खूप म्हणजे टाईम भेटत नाही. तर ती बोलली की यार काही होते तू येस नक्की. सो मी आता रेडी झालो आहे पूर्ण आणि आता मी चालू आहे मनसरला ज्योतीचं लग्न अटेंड करायला. सो आता मला काही शास्त्राकडनं बस नाही भेटली, मी आता चालत चालत निघलो. आता बसची वाट बघत असतो तर उशीर झाला असता. मला उशीर करून काय उपयोग नाही आहे. लवकरात लवकर भोसरी स्टॉपला पोहोचलं पाहिजे. स्वतः इकडून भोसरी स्टॉप, मग पुढे मनसर बस पकडायची आणि डायरेक्ट मनसर. तर नमस्कार मित्रांनो, आता मी शेजारी एका यूट्यूबरबरोबर बसलो आहे, रोहित प्रधान ब्लॉग्स. तर तुम्ही यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर एक बरं वाटलं की एक यूट्यूबर दुसऱ्या यूट्यूबरला भेटून ते कुठे तर PMT बसमध्ये आणि आम्ही दोघं आहेत बॅक सीटमध्ये बसलो. आणि अशीच सहज भेट झालेली आणि सहज भेट झाल्यानंतर ओळख झाली काय करतोय, मग यूट्यूब करतोय, त्याच्यानंतर मग ओळख वगैरे चॅनल वगैरे थोडंसं शेअर आणि भारी वाटतं यार एक्सपिरियन्स. आणि हे आहेच की यूट्यूबवर पाहिलं की म्हणजे गप्पा चालतातच आणि गप्पा गप्पातच कळलं आम्हाला की आम्ही दोघं यूट्यूबर आहोत. तर मी आता मनसरला पोचलो आहे. जसं ज्योतीने सांगितलं की 4:30चा मुहूर्त आहे. तर आता वाजले 4:20. मे बी मला बंट्या घ्यायला येईल. तो बोलत असं तू पिंपळगाव फाट्यावरती आहे, इकडं रिसिव्ह करतो नाही. आणि अक्षरशः एवढं होऊन आहे ना की काय सांगावं. आणि उशीर मुळा त्याच्यामुळे झाला की राजगुरुनगरमध्ये खूप गर्दी होती, म्हणजे ट्रॅफिक लागलं होतं पूर्णपणे. तिकडंच 20-30 मिनटं असेच उशीर झाला. आता होप करतो की टायमावर पोचेल लग्नामध्ये. सो मित्रांनो, आता मी पोचलो इकडं आणि शेवटची मंगलाष्टक चालली होती तेव्हाच मी ते इंटरव्ह्यू आले. बरं झालं शेवटची मंगलाष्टक भेट झाली ज्योतिषी. ज्योती तपस्वी ज्योती एकच नाव. सो त्यांना काँग्रेस आणि भावी आयुष्यासाठी त्यांना अभिनंदन. धिंगाणा काय जाऊ की फोटो काढायला, दाखव की बोलून. असं सांग ना, जास्त
तुम्ही तुमच्या एवढा ठरवा किती गुलाबजाम खाल्ले, मग आपण फायनल करू इथं. 20 गुलाबजाम खाल्ले. हो मॅडम, त्याचे वेगळे सुरू झाले आता. काय चाललं मॅडम? तर मित्रांनो, आता मी आलोय मोशीला. तर 2 तासाचा प्रवास होता मंचरवरून मोशीपर्यंत, आणि 2 तास फुल टाईम स्टँडिंग. अख्खी वाट लागली पायांची माझ्या. मोशीला उतरण्यामागं कारण की ते पप्पाने दिलेलं काम, आणि नाही केलं तर मग ते मला जाम ओरडतील. मग ओरडा खाण्यापेक्षा म्हटलं जाऊया, उद्या फोटो क्लिक करावं प्रूफ म्हणून, किंवा मी गेलोय मोशीला, आणि मग लगेच निघायचं भोसरीला. असं मित्रांनो, भोसरीमध्ये, आणि अक्षरशः खूप दमलो. 2.5 तासाचं स्टँडिंग, 3 किलोमीटरचं चालणं. तर घरी पोहोचून कधी जेवतोय असं मला झालं. तर आजचा व्हिडिओ ऐकू. तर मित्रांनो, मी आता घरी पोहोचलोय. तर येताना आईचा कॉल आला की आई बोलली की पप्पांनी सांगितले तुला कारले महाराजांकडे जायचं, त्यांच्याकडे कार्यक्रम आहे, त्यांच्या नातूचं बारसं म्हणून. तर तू जा आणि बघ त्यांनी कसं डेकोरेशन केलं, जेणेकरून आपल्याला आयडिया येईल जेव्हा बाळाचं बारसं घालायचं होतं. तर तिकडे मला कुलकर्णी मिस भेटली. कुलकर्णी मिस, मी जेव्हा सिद्धेश्वर स्कूलमध्ये होतो त्या आम्हाला शिकवायला होत्या. तर मी त्यांच्याकडे खूप वर्ष ट्युशन बी केले. तर आय थिंक 8 वर्ष झाले असेल मी शाळा सोडून. तर जेव्हा त्यांना भेटलो मी, तेव्हा त्यांच्या पहिलं पाया पडलो. त्या खूप खुश झाल्या, आणि एका गोष्टीचा मला खूप आनंद झाला की शी क्विकली रेकग्नाइज मी. तिने माझं नावही ओळखलं. तिने मला नावाने बोलली की यू आर गावडे, अभिषेक गावडे. येस येस येस. मग ती बोलली की तू काय करतो आहे? म्हणलं मी आता इंजिनिअरिंग झाली माझी, मी 2 वर्ष जॉबही केलं आहे. आता जॉब सोडले आणि पुढच्या एज्युकेशनसाठी मी ट्राय करतो आहे, म्हणजे काही एक्झाम्स देतो आहे. तर त्या बोलली की आय एम व्हेरी प्राऊड ऑफ यू, आणि हे सगळं ऐकून मला खूप छान वाटलं. आणि मग मी ते काही फंक्शन्सचे काही फोटो घेतले आणि मग मी निघलो. पण 8 का 9 वर्षांनी मी कुलकर्णी मिसला भेटलो, आणि त्यांनी मला लगेच ओळखलं. ही गोष्ट ना, म्हणजे आज एवढं दमलो तर ही गोष्ट, शेवटची गोष्ट अजून खूप छान झाली. म्हणजे नेहमीप्रमाणे की दिवसाचा गोड शेवट तर सगळं गोड. आणि आत्ताचाही खूप दमलो होतो भाऊ. 2.5 तास उभं राहणे, परत 3 किलोमीटर चालणे, तर वरती अजून एक्स्ट्रा 1 किलोमीटर वाढलं, म्हणजे 4 किलोमीटर चालणे. आणि मग एंडच्या स्पॉटला अशी काहीतरी आपल्याला व्यक्ती भेटते की जी आपल्या डेव्हलपमेंट फेजमध्ये आपल्यासोबत होती, आणि ती आता भेटते, आणि ती पुन्हा पुढच्या फेजसाठी आपल्याला शुभेच्छा देते. दॅट इज वन ऑफ द बेस्ट थिंग. तर आजचा व्हिडिओ ऐकवर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि जवळची घंटी मात्र दाबायला विसरू नका. बाय. स्क्रीन बारीक आहे. तुला मग दुसरा का घ्यायचा? मला दुसरं काय बरं नंतर घ्यायचं पुढे, तर गडकिल्ले करणार. युट्यूब चॅनल नाव काय बरं? रोहित प्रधान ब्लॉग्स. रोहित प्रधान. तर नमस्कार मित्रांनो, आता मी शेजारी एका युट्यूब बरोबर बसलोय. रोहित प्रधान ब्लॉग्स. अरे मी आलो का नाही याच्यात? एक मिनिट आलो. ओके. तर 2 तासाचा प्रवास होता मंचरवरून मोशीपर्यंत. शेअर करा, कमेंट करा.